जय जय महाराष्ट्र। मी आपला डी एन साबे, पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो। आज आपण आलेलो आहोत हिरानंदनी इस्टेटमध्ये आणि मी आज प्रयत्न करत आहे हिरानंदनी इस्टेटमध्ये तुम्हाला 1 BHK फ्लॅट दाखवण्याचा। आपण जेव्हा हिरानंदनी इस्टेटचा 1 BHK बघतो, सर्वप्रथम त्यामध्ये तुमचा डायनिंग स्पेस त्या साईडला येतो, अधिक हा हॉल असतो। हॉलच्या आपण ज्या वेळेला हॉलच्या ह्या साईडला जर आपण आलो तर भविष्यामध्ये हा याचा सध्या तरी तुम्हाला क्रिक फेसिंगचा हा फ्लॅट मिळतो, ग्रीनरी क्रिक फेसिंग आणि हिल व्ह्यू मिळतो। पण भविष्यामध्ये ह्या साईडला बिल्डिंग येण्याचे चान्सेस नक्की आहेत, नाही ते आपल्याला नाकार देत नाही। साधारणतः हा फ्लॅटचा जो कार्पेट एरिया आहे, तो कार्पेट एरिया आहे साधारण 410 कार्पेटचा हा फ्लॅट असणार आहे। आणि जेव्हा आपण किचनला येतो, ते किचन त्यांनी पूर्णपणे बनवलेलं आहे, गॅसची पाईपलाईन ही आलेली आहे, ह्या साईडला किचनची विंडो आहे। आणि त्यानंतर जेव्हा आपण रिटर्न एकदम इमिडिएटली बाहेर येऊ, त्यावेळेला तुम्हाला इथे कॉमन वॉशरूम दिलेला आहे। हे कॉमन वॉशरूम ह्या पद्धतीचं आहे, जे तुम्हाला सगळं फिटिंग लागेल आणि इथे तुमचा ड्राय स्पेस असणार आहे। सो हा जो फ्लॅट आहे, हा मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला 410 कार्पेट असणार आहे। नंतर आपण पॅशेजमध्ये ज्या वेळेला इमिडिएटली बाहेर येतो, तेव्हा त्यांचं मास्टर बेडरूम चालू होतं। मास्टर बेडरूम ह्या पद्धतीचं आहे की तुम्ही ज्या वेळेला बेडरूमला याल, त्यावेळेला इमिडिएटली तुम्ही आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला ह्या ठिकाणी वॉलड्रॉपचा स्पेस असणार आहे आणि त्याच्यानंतर लगेच वॉशरूम असणार आहे। ते वॉशरूमची साईजही तशी बघितली तर मोठी आहे आणि ह्या साईडला तुमचं ड्राय स्पेस असणार आहे। आणि ह्या बेडरूमला पण तुम्ही ज्या वेळेला खिडकी विंडोमध्ये उभं राहणार, त्यावेळेला ह्याला पण क्रिक व्ह्यू, हिल व्ह्यू आणि ग्रीन व्ह्यू ह्या पद्धतीचा व्ह्यू असणार आहे। पण मला असं वाटते भविष्यामध्ये इथे बिल्डिंग येण्याचे जास्तीत जास्त चान्स आहेत। तर मला असं वाटते हा जर फ्लॅट 1 BHK कोणाला इथं आपण जर रेंटवरती दिला, तर इन्व्हेस्टमेंट पर्पज म्हणून जरी घेतला, त्याची किंमत जी आहे ती साधारण 97-98 लाख रुपये आहे। आणि याचं रेंट जे आहे साधारणतः 25,000 ते 26,000 रुपये रेंट मिळतं, कारण की इथे TCSC कंपनी, इथे कोलगेटची कंपनी, इथे IDFC, इथे बाहेर इंडिया कंपनी, ह्या सगळ्या गोष्टी असल्या कारणानं ह्या आता वेल डेव्हलप झालेले हिरानंदनी नावाचं सगळ्यात लॅविश कॉम्प्लेक्स हे ठाण्यामध्ये आहे। मला असं वाटतं हा जर फ्लॅट तुम्हाला बघायचा असेल, एक 97-98 जर बजेट असेल, तर हा फ्लॅट आपण नक्की करू शकतो। जर तुम्हाला या फ्लॅटबद्दल इन्क्वायरी करायची असेल, तुम्हाला फोन करा। जय हिंद, जय महाराष्ट्र। आपला DN साबळे।